गाईज, मी मोनाली फूड रेसिपीज कुकिंगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते। आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे खूप रिक्वेस्टेड अशी रेसिपी सुरळी वडी। यालाच खांडवी असं देखील म्हणतात। सुरळी वडी बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे घटक म्हणजे बेसन पीठ आणि दही। दही नसलं तर तुम्ही ताकाचा वापर देखील करू शकता। बेसन पीठ हे मी चाळणीच्या साहाय्याने चाळून घेतलेलं आहे आणि ताकाचा वापर करून आपण ते आता भिजवून घेऊया। तुम्ही बघितलं की खांडवीचं पीठ आता आपलं भिजवून झालेलं आहे। आता खूप लोक खांडवी करण्याचा प्रयत्न करतात पण ती अनेकदा तुटते। तर ती तुटू नये म्हणून सगळ्यात महत्त्वाची टिप म्हणजे पीठ भिजवल्यानंतर आपल्याला त्यामध्ये 1 चमचा मैदा ॲड करायचा आहे। हा मैदा ॲड केल्यामुळे तुमची खांडवी कधीही तुटणार नाही। एक चमचा मैदा ॲड केल्यानंतर आपण आपलं मिश्रण परत छान ढवळून घेतलेलं आहे आणि ते एकजीव झाल्यानंतर आता आपण ते मिश्रण चाळणीच्या साहाय्याने गाळून घेऊयात। म्हणजे आपल्याला एक छान स्मूथ अशी कन्सिस्टन्सी आपल्या मिश्रणाची मिळणार आणि जे काही जाडसर पदार्थ आपण त्यात एक्स्ट्रा ॲड केले होते ते साईडला वेगळे राहतील। मिश्रण गाळून घेताना चाळणी तुम्ही जेवढी बारीक वापराल तेवढं जास्त चांगलं। आता आपलं मिश्रण हे गाळून घेतल्यानंतर छान स्मूथ अशा कन्सिस्टन्सीला आलं आहे। आता आपण ते गॅसवर गरम करत ठेवूया। गरम करताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चमचा सतत चालवत ठेवायचा आहे। 1 मिनिट देखील त्याला आराम द्यायचा नाही आहे। म्हणून गॅसवर ठेवण्याआधी आपण आपल्या ताटाच्या बॅक साईडला तेल लावून घेऊयात।
होत आलाय हे आपल्याला कसं कळणार? त्यासाठी आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मिश्रणावर असा चमचा हळूच दाबायचा आणि वर ओढायचा. जर तुम्हाला असं लक्षात आलं की मिश्रण चमच्याला त्याच्या दिशेने ओढून घेतंय, याचा अर्थ आपलं मिश्रण होत आलंय. अजून दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा मिश्रण आपण चमचामध्ये घेतो आणि वरण टाकतो तेव्हा ते खाली पडायला थोडासा वेळ लागतो. म्हणजे आपलं मिश्रण अगदी परफेक्ट असं झालेलं आहे. आपलं पीठ छान शिजून झाल्यानंतर लगेच ते आपल्याला वेळ न घालवता तेल लावलेल्या ताटावर काढून घ्यायचे. एक लक्षात ठेवायचे, ताटाला तेल किंचित लावायचे. जर आपण जास्त प्रमाणात तेलाचा वापर केला तर पीठ त्यावर टाकल्यानंतर आपल्याला ते पसरवायला थोडं अवघड जातं. पीठ सतत उलटून असं येतं. म्हणून तेलाचा अगदी कमीत कमी वापर करायचा आहे आणि पीठ त्यावर टाकून उलथांच्या साह्याने ते आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. आपल्या ताटाला लावलेलं मिश्रण थोडा वेळ आपण थंड होऊ देऊयात. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. आपली फोडणी पण झाली आहे आणि आपलं ताटाला लावलेलं मिश्रण पण छान थंड झालंय. आता आपण त्याचे छान सुरेख असे रोल करून घेऊयात. पण रोल करण्याआधी मी केलेली फोडणी त्यावर थोडीशी टाकणार आहे. काय मग कशी वाटली सुरळी वडीची रेसिपी? सोपी आहे ना करायला? कधीतरी एखाद्या वेळी घरी नक्की ट्राय करा आणि त्यावर खवलेलं ओलं खोबरं टाकायला अजिबात विसरू नका. त्यामुळे आपल्या वडीची टेस्ट खूप उत्तम होते. आणि कशी झाली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.